नमस्कार महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात मायराणी आयराणी न्यूज चॅनल। मित्रो, आज आहे रविवार। आज एपिसोड नंबर 3 राष्ट्रधर्म युवा मंच शाखा सारगाव यांच्याकडून गावाची स्वच्छता। मित्रो, आज वेळ शाळेची स्वच्छतेचा दिवस म्हणून राष्ट्रधर्म युवा मंचच्या सर्व तरुण मित्रांनी आज आयोजित केलेला आहे। मित्रो, घराघरात आणि गावागावात असे तरुण आहेत की तरुण स्वयंस्फूर्तीने आपल्या गावाची स्वच्छता करत आहेत। मित्रो, या ठिकाणी गावातील एका गावकरीने शाळेचा गेटसाठी रंग दिला आणि हा रंग लावण्याचं काम आता सुरू आहे। शाळेतील सर्व स्वच्छता करण्याचं काम सुरू आहे। मित्रो, या कामासाठी जी प्रेरणा आहे ती वेरुळकर दादा यांची, तर मार्गदर्शन जे आहे ते मनोज महाराज यांचे आहे। मित्रो, या गावातील तरुणांमध्ये एक उत्साह, एक प्रेम, एक आपुलकी आपल्या गावाविषयी दिसून येते। आपलं स्वतःचं काम सोडून हे गावकरी एकत्र येतात आणि गावासाठी 1 तास देतात आणि या तासभरामध्ये गावातील विविध भागांमध्ये दर रविवारी स्वच्छता करत असतात। मित्रो, आज शाळा स्वच्छतेचा दिवस आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की जिल्हा परिषदची शाळा, या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सर्व तरुण एकत्र येऊन स्वतः स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी स्वच्छतेचे कार्य करत आहेत। पंढरी कृष्णा यांच्याकडून हा रंग देण्यात आलेला आहे। मित्रो, अतिशय उत्कृष्टपणे हे काम करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत। मित्रो, गावाची स्वच्छता ही आपल्या सर्व आरोग्याची स्वच्छता आहे असं समजूया। मित्रांनो, घराची व परिसराची स्वच्छता हे आरोग्याचे महत्त्वाचे अंग आहे। यातले बरेचसे प्रश्न हे निकृष्ट राहणीमान असल्यामुळे निर्माण होत असतात। याबद्दल समाजामध्ये जाणीव आणि जागृती निर्माण करणे महत्त्वाचे आहे। परिसर स्वच्छतेचे महत्त्व जाणून घेत असतानाच अस्वच्छतेमुळे अनेक रोग आजार होतात हे लक्षात येते। सांडपाण्याची व्यवस्था नसल्यामुळे सगळीकडे घाणीचे साम्राज्य निर्माण होते व अशा अस्वच्छतेमुळे डासाची निर्मिती होते। डासांमुळे होणारे आजार व त्यांचा प्रादुर्भाव या महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहत असतो। परिसर स्वच्छता ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे। परिसर स्वच्छ ठेवणे ही गोष्ट वैयक्तिक व सामूहिक दृष्टीने खूप महत्त्वाची आहे। या परिसराचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत असतो। म्हणून परिसर स्वच्छतेमध्ये लोकांना योग्य व पुरेसा आहार, शुद्ध पाणी, आपल्या मुलांना योग्य वेळी लस टोचून घेतली असती तर फारसे आजार उद्भवले नसते। वैयक्तिक स्वच्छते इतकेच परिसर स्वच्छतेला महत्त्व आहे। आपले घर व त्याचा परिसर स्वच्छ ठेवणे तरच आपल्या गावाचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होईल। जागतिक आरोग्य संघटनेच्या मते 60% आजार किंवा रोग सुरक्षित शुद्ध पिण्याचा पाण्याचा व योग्य परिसर स्वच्छतेच्या अभावामुळे होतात। विशेषतः कुपोषित बालकांवर अशुद्ध पाणी प्रदूषित परिसराचे प्रतिकूल परिणाम करतो। परिसर स्वच्छ ठेवणे ही सामूहिक जबाबदारी आहे। परिसर स्वच्छता एकदाच करून भागणारी गोष्ट नाही तर सतत चालणारी प्रक्रिया आहे आणि या उक्तीला या गावकऱ्यांकडनं अतिशय चांगला प्रतिसाद मिळताना आपल्याला या ठिकाणी दिसतो। गावागावामध्ये प्रत्येक एरियामध्ये जाऊन प्रत्येक रविवारी हे स्वच्छता करत असताना दिसतात। खूपच यांना नमन करण्यासारखी गोष्ट आहे। पाहूया। पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा, विजयी हो विजयी हो विजयी हो भारत देश हमारा, विजयी हो यह देश की माता पुरानी, सद्गुणी हो यह देश की जनता, जीवन सुख सजवानी, रंग लाओ पंडित भिखारी, सबको सुख दिलावे, सारा देश कलंक मिटाने, सबके मन में कर्तव्यशील हो